एक डायलॉग खंयच्या नाटकांतलो एक संवाद शिवाजी महाराजाचा दिव बरोबर ते म्हणजे खंयच्यान जर तर पयलीं तर आयुश्यान भुमिका केली जाल्यार 8 वर्साचा असताना रंगभूमीचे सेवक पात्र जालो. तातूंत महाराष्ट्राचा राजा नाटकात बालबाजी म्हणून. दुसऱ्या एका आग्र्याहून सुटका तातूंत संभाजी बाल संभाजी. मागीर म्हगेलें वय वाडत गेलें, व्हडपण हें आयलें आनी हांव व्हडली व्हडली भुमिका शिवाजीच्योच भुमिका चड केल्यो कळ्ळें. तर शिवाजीचे महाराष्ट्राचा राजा ह्या नाटकांतले तेन्ना आमी पटी काडून हें करताले. तेन्ना तो एक डायलॉग हांव म्हणून दाखयता. महाराजी, महाराष्ट्र कुणाचा? महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र तुमचा, महाराष्ट्र महाराष्ट्रातील प्रत्येक जातीवंत मराठ्यांचा. ज्याला म्हणून स्वातंत्र्याची आवड आहे, स्वधर्माविषयी ज्याला प्रेम आहे, स्वातंत्र्याविषयी ज्याचा जीव तळमळतो आहे, अशा प्रत्येक स्वातंत्र्यवीराला आश्रय देण्यासाठी महाराष्ट्राचा भगवा झेंडा डौलाने फडफडतो आहे. त्यात भगव्या झेंड्याची शपथ घेऊन सांगतो, मातोश्री जिजाबाईची शपथ घेऊन सांगतो की शिवाजी स्वार्थाला कधीही बळी पडला नाही. महाराजी, तुला जर शंका वाटत असेल तर चला माझ्याबरोबर रायगडावर. आई साहेबाच्या समोर, भवानी देवीच्या समोर स्वातंत्र्याचा अग्रणी म्हणून पहिला मुजरा मी तुम्हाला करीन. वा डॅडी वा. 81 वर्सां पिरायेचेर 30-35 वर्सांच्या तरणाट्याच्या जोशान शिवाजी महाराजाचो संवाद सादर करप ही सादी गजाल न्ही, हांव जाणा. डॅडी, तुम्ही शिवाजीचो रोल केला आणि औरंगजेबाचो रोल केला. म्हणजे दोन कॉन्ट्रास्ट, म्हणजे वेगळी वेगळी विरोधी पात्रां तुम्ही रंगयल्यात. एक औरंगजेबाचो एक संवाद दिता. निमाणो कितें जाता, ताका एक जियाद येता. नाही असंच बादशहाच्या पोटी तख्तासाठी झगडा करणारे शहाजादे मुळी जन्माला येऊ नये. बादशहाला हवी फक्त इमानी रयत. बादशहाला हवी फक्त दिल्या हुकमाची तामिली करणारे शूर सरदार. बादशहाला वारसदार शहाजाद्याची मुळी गरजच नाही. हे बाल बच्चे म्हणजे हस्तिनातले निखारे, हे निखारे पुरते फुलवण्यापूर्वीच विधून जाईल तर अल्लाची केवढी खरे होईल. या खुदा मारिक वल्लभो वलील मुबती. वा वा.